नमस्कार, मी मनुश्री पाटील. आपण बघतोय एकीकडे राजकीय वातावरण तापलेलं असताना दुसरीकडे महाराष्ट्रात मात्र काही भागांमध्ये भीषण पाणी टंचाईचा सामोरं जावं लागत आहे. दुष्काळाच्या झळा आता लोकांना बसायला सुरुवात झालेली आहे. काय नेमकं वास्तव आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत झळा दुष्काळाच्या आमच्या विशेष कार्यक्रमात. मराठवाड्यात यंदा भीषण दुष्काळाची स्थिती निर्माण झाली आहे. या दुष्काळात पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय, कारण मराठवाड्यातील सगळ्याच धरणाची पाणी पातळी ही मृतावस्थेत पोहोचली आहे. लहान मोठी धरणं अगदी कोरडी ठाक पडली आहेत, त्यामुळे पिण्याचं पाणी आणायचं कुठून असा प्रश्न निर्माण झालाय. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात सध्या 3000 टँकरनं पाणी पुरवठा केला जातो हे भीषण वास्तव सध्या आहे. पाण्यासोबत शहरातला कचऱ्याचा प्रश्न अद्याप सुटलेला नाहीये. बीड जिल्हा वगळता औरंगाबाद, जालना, उस्मानाबाद, लातूर या भागांमध्ये चारा छावण्यांची स्थिती अक्षरशः दयनीय आहे. आता मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातल्या निवडणुका पार पडल्यात, आता तरी सरकारी व्यवस्था, राजकीय व्यवस्था दुष्काळाकडे गंभीरपणे पाहिल का? दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आधार देईल का? हा प्रश्न निर्माण झालाय. आणि मराठवाड्यामध्ये यंदा पावसाअभावी खरीप पिकं घेणं शेतकऱ्यांना शक्य झालं नाहीये. रब्बीची पेरणी सुद्धा होऊ शकली नाहीये, त्यामुळे कोरडवाहू शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. कोरडवाहू शेतकऱ्यासोबत बागायती शेतकऱ्यांनाही या दुष्काळाच्या झळा बसायला लागल्यात. औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यातला काही भाग हा मोसंबीचा आगार म्हणून ओळखला जातो, त्याच भागात आता जळून जात आहेत. आणि याचाच आढावा घेतला आमचा औरंगाबादचे ब्युरो चीफ माधव सावरगाव यांनी. मराठवाड्यातील दुष्काळानं यंदा रौद्ररूप धारण केलेला आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. जनावरांना चारा मिळत नाही आणि शेतामध्ये असलेली झाडंसुद्धा आता वाळून जात आहेत. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये यावर्षी पावसाचं प्रमाण अत्यल्प झालं आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या हाती काहीतरी खरीप लागेल असं वाटत होतं, मात्र तेही खरीप लागलं नसल्यामुळं शेतकऱ्यांची मोठी आर्थिक अडचण झाली. या अडचणीचा सामना करत असताना पिण्याचं पाणी कुठून आणायचं हाही एक प्रश्न निर्माण झाला आणि त्यामुळं संपूर्ण मराठवाडा हा दुष्काळाच्या खाईत अडकलेला आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं उभ्या केलेल्या मोसंबीच्या बागा या सगळ्या जळून खाक झालेल्या आहेत आणि काही ज्या राहिलेल्या आहेत त्याही आता जळताना आपण पाहतो आहोत. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, डोक्यावर ऊन आहे आणि संकट आणि चिंता यामुळं शेतकऱ्याच्या आत्महत्येचा आकडा मराठवाड्यात अधिक वाढत आहे. आता मी पैठण तालुक्यातील एका शेतामध्ये आहे, जो पैठण तालुका जायकवाडी धरणाच्या पायथ्याशी आहे. त्याच शेतकऱ्यांना यावर्षी दुष्काळाचा जबर फटका बसलेला आहे. आपण ही शेती पाहू शकता. मोठ्या कष्टानं पाणी जिथं मिळेल तिथं उपलब्ध करून ते पाणी आपल्या शेतापर्यंत आणण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी केला आणि ही मोसंबीची बाग फुलवण्याचाही प्रयत्न त्याचा यावर्षी या दुष्काळानं फोल ठरवलेला आहे. मोसंबीच्या बागांना पाणी मिळत नसल्यामुळं या वाळून जात आहेत आणि ही वाळलेली बाग पाहून शेतकऱ्यांचे अश्रू आता अनावर झालेले आहेत. खरं तर ही संपूर्ण बाग उभी करण्यासाठी कमीत कमी 5 ते 6 वर्ष लागतात. या काळामध्ये आपल्या हातात 4 पैसे येतील असे हे स्वप्न शेतकरी पाहत असतो, मात्र या उन्हाळ्यामध्ये या दुष्काळामध्ये हे स्वप्न पूर्ण चक्काचूर झालेलं आहे. आता हे जे झाड आहे, हे मोसंबीचं झाड आहे, हे आता वाळत आहे. याच शेतीमधली जवळपास 100-200 जी झाडं आहेत त्यापैकी सगळी झाडं जळून जाताना शेतकरी पाहतो आहे आणि त्यासाठी जी फळं लागलेली आहेत या फळातून शेतकऱ्याचं एक स्वप्न होतं तेच स्वप्न आता भंगलेलं आहे आणि त्यामुळं मराठवाड्यात सर्वाधिक फटका हा शेतकऱ्यांना बसलेला आहे. मोसंबीचं आगार म्हणून औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण, जालना जिल्ह्यातील अंबड तालुका प्रसिद्ध आहे, त्या शेतकऱ्यांना सर्वाधिक फटका बसलेला आहे. यावर्षी खरीप हंगाम शेतकऱ्याच्या हाती आलेला नाही, रब्बीची तर विचार करण्याची सोयच राहिली नाही आणि अशामुळं त्यांच्या डोक्यावर मोठं कर्जाचं ओझं उभं राहिलेलं आहे आणि अशा स्थितीत जगायचं कसं असा प्रश्न आहे. आणि त्यामुळंच या दुष्काळानं केवळ पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या अडचणी, ही सगळी वाळलेली झाडं हे समोर नाहीत तर संपूर्ण शेतकरी, त्याचं कुटुंबीय
मोठ्या संकटात सापडलेला आहे आणि या संकटाचा सामना करण्यासाठी मात्र कोणीही समोर येत नाही. यंदा संपूर्ण देशभरात लोकसभेच्या निवडणुकीचा रणधुमाळी सुरू आहे, मात्र या रणधुमाळीमध्ये हा दुष्काळात होरपळत असला शेतकरी कुणालाही दिसला नाही. केवळ प्रचारापुरता मुद्दा या शेतकऱ्यांचा इथं निर्माण झाला, पण पुढे शेतकऱ्यांच्या हाती काय पडेल याची चिंता आहे. व्हिजनलिस्ट महेश बागस, माधव सावरगावे, जय महाराष्ट्र, पैठण, औरंगाबाद. खूपच गंभीर आणि भयावह स्थिती आपण बघतोय मराठवाड्यात झालेली आहे. तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. लोकांना प्यायला पाणी नाही आहे, त्यामुळे शेतीला पाणी नाही, अगदी जनावरांची सुद्धा तीच व्यवस्था आहे. आपण बघतो भीषण दुष्काळ सध्या मराठवाड्यामध्ये सुरू आहे. मराठवाड्यातली पाणी समस्या नेमकी किती गंभीर झाली आहे त्यावर आपण एक नजर टाकूया. आपण बघतोय सध्या मराठवाड्याला 8 जिल्ह्यांना 2470 टँकरनं पाणी पुरवठा सध्या सुरू आहे. अगदी एकट्या औरंगाबादचा विचार केला तर औरंगाबाद जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 1980 टँकरनं पाणी पुरवठा होतोय, तर बीड जिल्ह्याला 747 टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. दुसरीकडे जालन्याची सुद्धा ती स्थिती आहे. जालना जिल्ह्याला 446 टँकरनं सध्या पाणी पुरवठा सुरू आहे. तर उस्मानाबादमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. उस्मानाबादमध्ये जिल्ह्याला 110 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. नांदेडमध्ये सुद्धा भीषण पाणी टंचाई आहे. नांदेड जिल्ह्यात 73 टँकर सध्या सुरू आहेत. तर लातूरमध्ये लातूर जिल्ह्यात सुद्धा तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. 38 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. इतकंच नाही तर परभणीमध्ये सुद्धा ती स्थिती आहे. परभणीमध्ये सुद्धा 42 टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. तर हिंगोलीमध्ये सुद्धा आपण बघितलं तर गंभीर पाणी टंचाईचा सामना लोकांना करावा लागतोय. सध्या 34 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. संपूर्ण मराठवाड्यात तहानलेला आहे. भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. कशाप्रकारे टँकरचं जाळं सगळीकडे पसरलेलं आहे. टँकरनं पाणी पुरवठा केल्याशिवाय पर्याय नाही आहे. थेट आणि काय नेमकी वस्तुस्थिती आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ब्युरो चीफ माधव सावरगावे आपल्या बरोबर आहे. माधव, मराठवाड्यामध्ये काय भीषण परिस्थिती आहे तुम्ही आम्हाला दाखवत आहात. आपण बघतोय एप्रिल सरत चाललेला, अजून अख्खा मे महिना काढायचा आहे. आत्ता तिथलं वास्तवच भयावह आहे. काय नेमकी परिस्थिती सांगाल तिकडची सध्याची? मनुश्री, काल लोकसभाच्या निवडणुका संपल्या, प्रचार झाला, मतदान झालं. या प्रचाराच्या काळात सर्वच पक्षाच्या नेत्यांनी मोठ्या आवेशानं दुष्काळग्रस्तांना मदत करा असं त्यांच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं. सरकारी यंत्रणेला कामाला लावू किंवा काम करा असंही सांगण्यात आलेलं होतं. पण नेमकी स्थिती काय ही जाणून घेण्यासाठी मी आज सकाळी 8 वाजल्यापासून औरंगाबादमधून बाहेर पडलो आणि जे चित्र पाहतोय ते मलासुद्धा वेदनादायी आहे. शेतकरी कसा सहन करत असेल याचा विचार करणं मलाही शक्य होत नाही अशी स्थिती सध्या मराठवाड्यात झालेली आहे. औरंगाबादहून निघाल्यानंतर गंगापूर हा सर्वाधिक भयावह असा तालुका आहे. गंगापूर तालुक्यामध्ये गेल्या 15 दिवसापासून 3 आठवड्यांपासून प्रचाराची मोठी रणधुमाळी सर्वच पक्षांनी गाजवलेली होती. त्या ठिकाणी दुष्काळग्रस्तांना मोठा आधार देईल असं सांगितलं होतं, पण प्रत्यक्षात ना तिथं काहीच नाही. बाजूला अवघ्या काही 30 किलोमीटर अंतरावरून गोदावरी नदी वाहते. ज्या गोदावरी नदीच्या मधून नाशिकमधून पाणी जायकवाडीत आलं, ती गोदावरी नदी आता कोरडी टाक पडलेली आहे. आणि तिथून वैजापूर तिकडे सिल्लोड आणि कन्नडपर्यंत सगळा भाग हा कोरडा टाक पडलेला आहे. तिथली परिस्थिती पाहिल्यानंतर मी पुन्हा इकडे पैठण तालुक्यामध्ये जिथं जायकवाडी धरण आहे त्या जायकवाडी धरणाच्या पायथ्याशी असल्या अनेक गावांशी मी जाऊन आलो. त्यावेळेस तिथली भीषण स्थिती अधिक समोर आलेली. चारा छावण्या नाहीत, पिण्याच्या पाण्याचे संकट कायम आहे. सगळीकडे गावागावात टँकर आहे. म्हणजे मराठवाड्यातल्या साधारणतः जे आपण 8,500 गावं आहेत त्या अर्ध्या गावामध्ये सध्या टँकर्स आहेत. पैठणहून पुढे जालन्यात गेल्यानंतर सुद्धा तीच अवस्था आहे. आंबड, घनसावंगी, भोकरदन या सगळ्याच तालुक्यामध्ये पिण्यासाठी पाणी पाणी म्हणण्याची वेळ आलेली आहे. जनावरांना चारा मिळत नाही आणि हे सगळं चित्र जे पाहिल्यानंतर असं वाटतंय की या दुष्काळात खरंच प्रशासनाने काही काय काम केलं का आणि ते काम खरंच केलंय का हे तपासताना अनेक वेदना होत आहेत. शेतकरी दुःख सांगतायत. शेतकऱ्यांना ती असं वाटतं की आपलं प्रशासन, आपलं शासन, आपलं राज्यकर्ते हे केवळ आपली पळवणूक करतायत, आपल्यावर अन्याय करतायत. मनुश्री,
निश्चितच शेतकऱ्यांच्या व्यथा आपण बघतो आहे, शेतकऱ्यात तहानलेला आहे आपण बघतोय, दुष्काळाच्या झळांचा सामना करावा लागतोय. आताच तुम्ही दाखवलं की ज्या पद्धतीनं मोसंबी संत्र्याच्या बागा आहेत त्यांना फटका बसतोय, कशा प्रकारे हा फटका बसतोय, कारण आपण बघतोय गेल्या कित्येक वर्ष शेतकरी अशा प्रकारे बाग पिकवतो आणि ही उभी बाग आपल्या समोर अगदी नष्ट होताना बघून शेतकऱ्याला दुःख अनावर होत आहे. काय नेमकी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे सध्या? मनुश्री, शेतकऱ्यांचं आणि शेतकऱ्यांच्या कुटुंबियाचं अर्थचक्र हे शेतीवर अवलंबून असतं आणि यावर्षी ते अर्थचक्र पूर्णतः बंद झालेलं आहे. कारण यावर्षी पाऊसच खूप कमी झाला, पर्जन्यमान कमी झाल्यामुळं खरीप पीक शेतकऱ्यांच्या हाती आलेलं नाही. औरंगाबाद, जालना, बीड आणि उस्मानाबादचा काही भाग, लातूरच्या काही भागामध्ये पाऊसच पडला नाही. फक्त हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये जूनच्या दुसऱ्या आठवड्यात आणि जुलैच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये पाऊस झाला आणि त्याच पावसाच्या आधारावर नांदेड, परभणी, हिंगोली या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सोयाबीनची लागवड केली होती. त्यांच्या थोडा हातात काहीतरी पडलं, त्या ठिकाणी थोडा पाऊस पडला, म्हणून आत्ताही विष्णुपुरी किंवा येलदरी, निम्न तेरणा या ठिकाणी थोडंफार पाणी उपलब्ध आहे. मात्र उर्वरित 5 जिल्ह्यामध्ये भयावह स्थिती आहे. त्या शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये खरीपाचं पीकच आलं नाही. सोयाबीन गेलं, उडीद गेलं, मूग गेलं, तूर गेली, ज्वारी गेली, काहीच शेतकऱ्यांच्या हाती लागलं नाही. म्हणजे कोरडवाहू शेतकरी पूर्णतः मोडून पडला. पुढे असं वाटलं होतं ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान किंवा सप्टेंबरच्या नंतर अवकाळी पाऊस होईल किंवा बेमोसमी पाऊस होईल आणि त्या पावसाच्या आधारावर रब्बी पेरणी करता येईल आणि रब्बी पेरणी केल्यानंतर थोडाफार गहू, ज्वारी किंवा हरभरा, करडी अशी पिकं घेता येतील आणि त्या पिकावर आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करता येईल अशी एक अपेक्षा होती. पण ते फोल ठरलं, कारण जून नंतर एकदा पाऊस गेला तो परत आलाच नाही आणि म्हणून मराठवाड्यातील कोरडवाहू शेतकऱ्यांची वाईट अवस्था सगळ्यात यावर्षी जास्त झालेली आहे. कारण मी बघतोय की 2011-12 वर्ष, त्यानंतर 15-16 वर्ष आणि आता 18-19 वर्ष, सलग 2-2 वर्षांनी या मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी दुष्काळाला दुष्काळ सहन करत आहेत आणि त्या काळामधली परिस्थिती पाहता यावर्षी भयावह आहे. कारण दोन्ही हंगाम गेलेत. ही झाली कोरडवाहू शेतकऱ्यांची स्थिती. बागायती शेतकऱ्यांची अवस्था त्याहून अधिक बिकट आहे. कारण बागायती शेती म्हणलं की मराठवाड्यात पहिल्यांदा येतं मोसंबी. मोसंबीचा आगार हे औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यापाठोपाठ ऊस आहे, त्यापाठोपाठ हिंगोली, परभणी या भागामध्ये हळदीचं पीक आहे. काही ठिकाणी शेतकरी द्राक्षही करतात. म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातल्या भूम, परंडा या भागामध्ये तिथं बार्शीच्या परिसरामध्ये पाणी उपलब्ध असेल त्या पाण्याचा वापर म्हणून तिथं द्राक्षही हे करतात. त्याचबरोबर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टरबूज असेल किंवा खरबूज असेल, ही काही काळासाठी जी अल्पकाळाची फळपीक आहेत ती घेण्याचा प्रयत्न करतात. यावर्षी तीही आलेलं नाही. विशेष म्हणजे ज्या बागा गेल्या 10 वर्षांपासून आहेत, 5 वर्षांपासून आहेत, यावर्षी पीक भीषण परिस्थिती, भीषण परिस्थिती मराठवाड्यामध्ये आहे. मराठवाड्यामध्ये दुष्काळी परिस्थिती जाहीर करून सरकारने दुष्काळी परिस्थिती सुद्धा जाहीर केलेली आहे, अनुदान सुद्धा जाहीर केलेलं आहे, पण अनुदान सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलं नाही अशी खंत सुद्धा ते व्यक्त करतात. काय नेमकं सांगाल? आता अनेक शेतकऱ्यांशी संवाद साधला. आज साधारणतः या 6 तासाच्या काळात 100+ शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं होतं, दुष्काळ कुठं जाहीर केला? म्हणजे सरकारने कागदावर दुष्काळ जाहीर केला, दुष्काळांच्या संदर्भातल्या योजनाही जाहीर केल्या. अशा योजना या सर्वसामान्य लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, गावापर्यंत पोहोचतात का, हा खरा प्रश्न आहे. कारण गेल्या 3 महिन्यांपासून, निवडणुका जरी या महिन्यात झाल्या असल्या तरी, होत असल्या तरी, गेल्या 3 महिन्यापासून प्रशासन केवळ निवडणुकीच्या कामाला लागलेलं आहे. फक्त आकडेवारी पुरतं, म्हणजे या गावामध्ये इतके टँकर्स, या गावातल्या धरणातल्या पाण्याची स्थिती अशी आहे, किंवा या या ठिकाणी इतके इतके जनावरं आहेत, ते चारा इतका इतका लागतो, या पलीकडे प्रशासनानं काय केलं, हा खरा प्रश्न आहे. म्हणजेच ज्या ज्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याचं संकट आहे, जनावरांचा चारा मिळत नाही, अशा ठिकाणी प्रशासनाने नेमकं काय केलं? दुष्काळ म्हणजे काय, या दुष्काळाच्या सोयीसुविधा किंवा दुष्काळाच्या उपाययोजना म्हणजे काय, याचीच व्याख्या या शेतकऱ्यांना मिळालेली नाही. आणि त्यामुळंच आम्हाला काय मिळणार आहे किंवा आम्ही काय मागावं, याचीच खंत, याचीच कल्पना इथल्या शेतकऱ्यांना नाही. म्हणून सरकारने जरी दुष्काळ जाहीर केला तरी ते प्रत्यक्षात त्याची जी त्याचं जे दुष्काळाच्या उपाययोजनाचं झिरपणं आहे ते इथं झिरपू शकत नाही. मराठवाड्यात दुष्काळ जाहीर झालेला आहे, केंद्राच्या दुष्काळी पथकाने पाहणी सुद्धा केलेली आहे, पण थेट शेतकऱ्यांपर्यंत अनुदान पोहोचलेलं नाहीये. माधव, आम्ही तुमच्याकडे येतोच, पण याचिका करते संजय लाखे पाटील सुद्धा आहे. संजयजी, काय नेमकं सांगाल, काय परिस्थितीचा सामना शेतकऱ्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांना सध्या करावा लागतोय? सगळ्यात मोठी अडचण मराठवाड्यामध्ये यावर्षी ही आहे की
की जायकवाडीसह मराठवाड्यामध्ये जेवढे लहान मोठे मध्यम धरण आहेत त्या कुठल्याही धरणामध्ये पाणी नाही, आज 0% पाणी आहे. नदी नाल्यामध्ये कुठेही पाणी नाही. जायकवाडीमध्ये डेड स्टॉक जे आहे तोही जवळपास 15-18% कमी झालेला आहे. तीच परिस्थिती उजनी डॅमची, ज्याच्यातून थोडंफार मराठवाड्याला पाणी येतं. म्हणजे आज मराठवाडा 0% पाणी असलेला भाग झालेला आहे. दुसरा भाग असा आहे की जमिनीमध्ये जी पाण्याची पातळी आहे ती 3-6 मीटर पर्यंत खाली गेलेली आहे. त्यामुळे जमिनीतून पाण्याचा कसल्याही पद्धतीनं उपसा होत नाही आणि जे पाणी कधीतरी टँकरने पुरवलं जातंय त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शरीराला अपायकारक मिनरल्स जे महिलाच्या दृष्टिकोनातून आणि लहान मुलाच्या दृष्टिकोनातून अत्यंत घातक आहेत, त्यांच्या आयुष्यावर परिणाम होईल अशा पद्धतीच्या मिनरल्सचा पाणी पुरवठा आज केला जातोय. ही अत्यंत गंभीर बाब आहे. माणसाबरोबर आणि पाण्याबरोबर हे असताना जनावरांचे तर जे काही हाल आहेत मराठवाड्यामध्ये त्याच्याबद्दल विचार करायची सुद्धा परिस्थिती आज राहिलेली नाही. आज आपण म्हणतोय की ब्रिटिशांनी त्या काळामध्ये जो मोठा फिमेन आला होता त्याबद्दल माफी मागितली पाहिजे, पण ब्रिटिश तरी कमी क्रूर वागले असतील या पद्धतीनं फडणवीस आणि चंद्रकांत पाटील गंभीर असे आरोप करतात. काय नेमकी परिस्थिती पुन्हा एकदा आमचा प्रतिनिधी माधव सावरगावे सुद्धा आपल्यावर. माधवजी, संजय लाखे पाटील ज्या पद्धतीनं आरोप करत आहात की जवळजवळ 38 लाख लोक मराठवाड्यातल्या सध्या टँकरनं आपली तहान भागवत आहेत आणि जे पाणी पोहोचतं ते पाणी सुद्धा योग्य नसल्याचा थेट आरोप आता केला जातोय, काय नेमकं सांगशील, काय नेमकी परिस्थिती वास्तव आहे? संजय लाखे पाटलाचं म्हणणं बरोबर आहे, कारण ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याचं संकट असताना ते पाणी उपलब्ध करून देण्यासाठी टँकरचा आधार घ्यावा लागतो आणि टँकरला पाणी कुठून मिळतं तर ज्या धरणामध्ये खूप कमी पाणी आहे, जिथे गाळ आहे किंवा अशा ठिकाणी साचलेलं पाणी आहे किंवा अशा काही ठिकाणी विहिरी आहेत ज्या विहिरीतलं पाणी बऱ्यापैकी उपलब्ध होऊ शकतं, अशा ठिकाणाहून ते गाळयुक्त पाणी किंवा ते क्षारयुक्त पाणी किंवा वेगवेगळे आजार होतील अशा पद्धतीचं ते पाणी गावामध्ये पोहोचवलं जातं. मोठ्या शहरामध्ये आपण फिल्टर केलेलं पाणी नळाला येतं, म्हणजे औरंगाबाद असेल किंवा जालना असेल, बीड असेल, अशा मोठ्या ठिकाणी मराठवाड्यात तरी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक शहराच्या ठिकाणी पाणी शुद्धीकरण केंद्र आहेत. तसं गावामध्ये कुठलंही पाणी शुद्धीकरण केंद्र नाही, ते सरळ नळाला पाणी आल्यासारखं ते टँकर येतो. टँकर आल्यानंतर प्रत्येक गावातल्या प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला असं वाटतं की मला 2 घागरी मिळाल्या पाहिजे, कळशी तरी भरली पाहिजे, म्हणून तो तुटून त्या टँकरवर पडतो. अशा स्थितीमध्ये पाणी कसे काही ना, पाणी हवंय ही भूमिका त्या गावकऱ्याची, त्या सर्वसामान्य माणसाची असते, कारण त्याला तहान भागवायची असते, त्याला जनावरांना पाणी पाजायचं असतं. काय नेमकी स्थिती आहे हे जाणून घेऊयात, कारण माझ्यावर काही शेतकरी आलेले आहेत, त्यांना त्यांचं दुःख काय आहे या पाण्यासंदर्भातला त्यांना मी थेट प्रश्न विचारतो. पाणी तुमच्याकडे कसं कुठून येतं आणि ते चांगलं येतं का पिण्यालायक आहे की ते आम्हाला सांगा. नाही नाही, पिण्याच्या लायकीचं पाणी नाही, दनाड सुद्धा पिण्या नाही झाला, कारण मग एकच घ्या लागत पाणी टँकर. इकत जे मिळतं टँकर जे येतात ते पाणी कुठून आणतात, चांगलं आहे का पिता का? ते धरणातून, आपलं पैठण धरण. अच्छा, पैठणच्या धरणातून इथं तिथून मिळतं. बर, पाणी मिळतं? नाही मिळत. आम्ही आमचे इथं खारट पाणी असल्यामुळं आमच्या विदर्भात जनावर पाणी पित नाही, आम्ही पाणी पित नाही. ते आम्ही डायरेक्ट आम्हाला टँकरना पाणी घ्यावं लागतं. ते म्हणजे याचा अर्थ असा आहे की जी सरकारी टँकर्स आहेत ती टँकर्स कुठून तरी पाणी आणून गावात पोहोचतात पत्र पिण्यासाठी. मला तर असा अनुभव आहे, मी पैठण तालुक्यातल्या रहाटगावला गेल्यानंतर तिथं असं लक्षात आलं की तिथल्या गावकऱ्यांमध्ये सगळेजण, ते शहरामध्ये जसे कॅन आपण ऑफिसमध्ये आणतो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जे कॅन ठेवतात 20 लिटरचा 10 लिटरचा, तशा प्रत्येक गावागावामध्ये शहरातून, म्हणजे पैठण वरून किंवा औरंगाबादवरून किंवा तिकडून जालन्यातून अशा वेगवेगळ्या ज्या कंपन्या स्थापन केलेल्या आहेत पाणी चोराच्या, जे पाणी लुटतात, ते जे पाण्यावर आपली पैसा कमवणारे आहेत, त्या दुष्काळाच्या संधीचं सोनं करतात. वेगळा व्यवसाय माधव निर्माण झालेला आहे, पण भीषण असं वास्तव तुम्ही समोर आणलेलं आहे की पाणी तर टँकरनं पोहोचतं आहे, अगदी 2-3 दिवसांनी का टँकरनं पाणी तर पोहोचतंय, मात्र जे पाणी पोहोचत आहे ते पाणी सुद्धा आरोग्याला धोकादायक असल्याचं एक वास्तव सुद्धा समोर आलेलं आहे. आपण माधव सावरगाव आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत, त्याचबरोबर याचिकाकर्ते संजय लाखे पाटील सुद्धा आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. पण घेऊया एक छोटासा ब्रेक, पाहत राहा जय महाराष्ट्र न्यूज.
मराठवाड्याला पुन्हा एकदा दुष्काळाच्या झळा बसायला सुरुवात झालेली आहे. आपल्यावर याचिकाकर्ता संजय लाखे पाटील आपल्याबरोबर. संजयजी, एक भयान वास्तव तुम्ही आम्हाला सांगितलं की जे पाणी पोहोचतं त्या पाण्याने सुद्धा ते पाणी सुद्धा आरोग्याला धोकादायक असं आहे. तुम्ही या संदर्भात याचिका केली आहे किंवा केंद्राने जे मदत पाठवलेले अनुदान पाठवलं त्या संदर्भात तुम्ही याचिका दाखल केलेली आहे. का नेमकं तुमचं म्हणणं आणि तुम्हाला नेमका प्रतिसाद कसा मिळाला? यामध्ये मुळात मी आरोप करतोय असं नाहीये. जी गंभीर वस्तुस्थिती आहे ती मग आपल्या माध्यमातून मी निदर्शनास आणून देतोय की पाण्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. यापासून मानवाला आणि लहान मुलाला प्रचंड मोठ्या प्रमाणावर आरोग्याचे गंभीर प्रश्न त्यांच्या समोर निर्माण होणार आहेत. यामध्ये दुसरा भाग असा आहे की राज्य सरकारनं एनडीआरएफ मधून केंद्र सरकारला मदत मागितली होती. 7,200 कोटीचा प्रस्ताव राज्य सरकारनं पाठवला होता. वारंवार राज्य सरकारनं विनंती करूनही केंद्र सरकारने फक्त 4,300 कोटी रुपये त्यातले दिले आहेत. बाकीचा पैसा आजही केंद्र सरकार द्यायला तयार नाही. आणि डिझास्टर जो आहे, दुष्काळ हा डिझास्टर आहे. केंद्र सरकारच्या निर्देशाप्रमाणे डिझास्टरला कुठलीही आचारसंहिता लागू होत नाही. आणि दुर्दैवानं आज मराठवाड्यातले सगळे कलेक्टर आचारसंहितेचं नाव घालून दुष्काळामध्ये डिझास्टरमध्ये जी मदत करायला पाहिजे दुष्काळ जाहीर झाल्यानंतर त्यापैकी कुठलीही मदत करायला तयार नाहीत. बीड जिल्ह्यामध्ये फक्त काही चारा छावण्या उघडल्यात. ते जर सोडलं तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये कुठेही चारा छावण्या उघडलेल्या नाहीत. जनावराला चाऱ्याची सोय नाही. दुष्काळ जाहीर करणं हा पहिला पार्ट आहे. म्हणजे आपण पेशंट दुष्काळ जाहीर करून ऍडमिट करून घेतलाय हॉस्पिटलमध्ये, पण त्यानंतर त्याला सलाईन लावण्यापासून जे जे काही त्याच्यावर औषध उपचार करायला पाहिजेत, ज्याला मिटिगेशन म्हणतो आपण, रिलीफ अँड रिस्पॉन्स म्हणतो, जे केंद्र सरकारच्या मॅन्युअल ऑफ ड्राऊट मॅनेजमेंट अन्वये आणि जे काही सर्वोच्च न्यायालयानं स्वराज अभियानच्या केसमध्ये जे काही निर्देश राज्य सरकारला दिलेले आहेत त्याप्रमाणे राज्य सरकारवर हे बाइंडेड आहेत. राज्य सरकारनं ते केलेच पाहिजे. परंतु दुर्दैवानं आज स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीचे अध्यक्ष असलेले माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे प्रचार मंत्री झालेत आणि प्रत्येक जिल्ह्याचा जो कलेक्टर आहे त्यांना अलिखित आदेश या खात्याचे जे मंत्री आहेत रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन चंद्रकांत पाटील यांच्यामार्फत देण्यात आलेले आहेत. त्यामुळं ग्राउंडवर कुठलीही मदत दुष्काळ जाहीर झाला प्रशासकीय यंत्रणांचा दुसरा कारभार सुधारला तेवढा जबाबदार आहे. संजयजी धन्यवाद तुम्ही आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. दुसरीकडे जलतज्ञ प्रदीप पुरंदरे सुद्धा आपल्या बरोबर आहेत. प्रदीपजी, आपण होते दरवेळी उन्हाळा म्हटलं किंवा आपण बघतो दरवर्षी बघितलं तर मराठवाड्याला भीषण दुष्काळाचा सामना करावा लागतो. पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीनं झालं नाही आहे अशी सुद्धा चर्चा होते. पण यावर उपाय काय काय नेमकं सांगाल प्रदीपजी की कुठेतरी यातून मार्ग काढला पाहिजे? माधव सारगावे आणि लाखे पाटलांनी खूप चांगली परिस्थिती मांडली मराठवाड्याची. मी दोन गोष्टींकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. ऑक्टोबर मध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि त्यावेळेला आपल्याला शासनाला ह्याची पूर्ण कल्पना होती. धरणांमध्ये त्या वेळेला जेवढे पाणी होतं ते किती आहे याची पूर्ण कल्पना होती. मला असं वाटतं की त्यावेळेपासून जर आपण पाण्याचा नीट वापर केला असता, नियोजन नीट केलं असतं, तेव्हापासून पाण्याची कपात केली असती, पाणी वापरावरती निर्बंध आणले असते, कठोरपणे हे केलं असतं, तर आज एवढी वाईट परिस्थिती आली नसती. हा एक भाग आहे. हा लाखे पाटील म्हणतात तसा डिझास्टर मॅनेजमेंटचा भाग आहे. पण हा डिझास्टर मॅनेजमेंट करायची वारंवार पाळी काय येते? कारण आपण व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष करतो, जलकारभाराकडे दुर्लक्ष करतो. मराठवाड्यामध्ये दर 2 वर्षांनी दुष्काळ येतोय. आता माधव सारगावांनी चांगली आकडेवारी दिली, ती आपल्याला कल्पना आहे सगळी. हे असताना आपण मराठवाड्यामध्ये त्याचं पीक त्या पद्धतीनेच घेतलं पाहिजे. ऊसाचं पीक यावर्षी रेकॉर्ड ब्रेक झालं. ऊसा मराठवाड्यामध्ये दुष्काळ असताना रेकॉर्ड ब्रेक ऊस होतो की वस्तुस्थिती काय सांगते? त्याचा अर्थ असा आहे की जे काही पाणी होतं ते ऊस ऊसाने पिऊन टाकलं. नंतर तो एक भाग आहे. नंतर आपला जो भूजल कायदा आहे त्या भूजल कायद्याची अंमलबजावणी काही होत नाहीये. शेवटी या गोष्टी होणार कशा? आपोआप तर होणार नाहीयेत ना. मराठवाड्यातली हे तुटीचं खोर आहे. पाणी कमी आहे, पाऊस कमी आहे, बाष्पीभवन जास्त आहे. हे बघताना आपल्याला आपला क्रॉपिंग पॅटर्न बदलणं, पीक रचना बदलणं हे अत्यंत आवश्यक आहे. भूजलाची पुनर्भरण होईल हे बघणं आवश्यक आहे. हे जर होणार नसेल आणि ऑक्टोबरमध्ये परिस्थिती स्पष्ट झालेली असताना आम्ही काळजी घेणार नसू तर हे काय याच्यापेक्षा वाईट परिस्थिती होती. आणि दुसरं याच्यामध्ये टंचाईला अजून एक मोठं कारण असं आहे की टँकर लॉबी आणि बॉटल वॉटर म्हणजे बाटली बंद पाण्याचा व्यवहार त्यांचे जे इंटरेस्ट आहे, त्यांचे जे हितसंबंध आहेत, त्याच्यामुळे अजून परिस्थिती गंभीर होत चाललेली. आणि
निवडणुकीनं खरंच दुष्काळ खाऊन टाकला अशीच परिस्थिती झाली. निश्चितच प्रदीपजी धन्यवाद, तुम्ही अगदी वस्तुस्थिती मांडल्याबद्दल. त्याचबरोबर आपल्याबरोबर अभिरक्षक माधव सावरगावे सुद्धा होते. धन्यवाद माधव या सगळ्या माहितीबद्दल. आपल्याला एक भीषण वास्तवसुद्धा समोर आलेलं आहे. मराठवाड्यामध्ये सध्या तीव्र दुष्काळाच्या जळ्यात एकीकडे राजकीय वातावरण तापत असताना दुसरीकडे मात्र मराठवाडा पाणी टंचाई असल्यामुळे चांगलाच तापलेला बघायला मिळतोय. राजकीय इच्छाशक्ती कुठेतरी कमी असल्याचं सुद्धा तरी आपल्याला बघायला मिळतंच आहे. पण त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये जो दीड महिन्यापूर्वी केंद्र शासनानं दुष्काळ जाहीर केलेला आहे, मदत पाठवण्यामध्ये सुद्धा ढिसाळ नियोजन दिसतंय, त्यामुळे अनुदान वाटपाचाही दुष्काळ त्यामुळे मराठवाड्यामध्ये दिसून येत आहे, हे मात्र एक वास्तव आहे. या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबूया. पाहत रहा जय महाराष्ट्र न्यूज.